या लोकांचा फार विचार करतोस आणि कोणतंही पाऊल उचलताना घाबरून जातोस. अरे तुझ्या आतला आवाज ऐक. तुझ्या आतला आवाज म्हणजे माझा आवाज आहे. तो तुला कधीच भरकटवणार नाही. आणि स्वतःवर विश्वास ठेवून काम करत राहा. नेहमी लक्षात ठेव, दुरून रस्ता संपला असं आपल्याला वाटत असतं, पण तिथे गेल्यावर मात्र रस्त्याच्या सीमा या रुंदावत जातात. अगदी तसंच आहे. तुझ्या आवडीच्या योग्य रस्त्यावर प्रामाणिकपणे चाल. मग कुणीही तुझं काहीच वाकडं करू शकणार नाही. कारण भिवू नकोस. भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे.